टू माय चॅनल आर्टफुल क्रिएशन बाय कौशिका। आज आपण ही शिप सॉल्व करणार आहोत 3D पझल। हे मला रोड साईडला मिळालं होतं, लहान मुलं सेल करत होती 150 रुपीजला। तर आज आपण हे सॉल्व करूया। ह्याच्यामध्ये 4 शीट आणि 33 पीसेस आहेत। तर आपण हे सॉल्व जॉईन करूया नंबर वाईज। तर आपण हे आधी सगळं काढून घेऊया आणि मग नंबर वाईज जॉईन करूया। अशा प्रकारे आपण सगळे पीसेस काढून घेतले। तर आपण आता ते नंबर वाईज जॉईन करूया। अशा प्रकारे आपली 3D पझल सॉल्व झाला आहे। खूप सुंदर दिसते। तुम्हाला पण जर कुठे रोड साईडला दिसली तर नक्की परचेस करा, त्यांना पण हेल्प होईल आणि तुमच्या घर सजवायला पण खूप सुंदर दिसेल।